Dear students, I am Dr. Rajiv Sapre. This is fourth lecture for the chapter 2 of part 1 of standard 9 mathematics. See, in all the previous 3 lectures, we were discussing real numbers, rationals, irrationals. In the last lecture, we proved root 2 is irrational number. Similarly, you can try to prove root 3 is irrational number. So I give this to you as an exercise. Prove that root 3 is irrational, root 5 is irrational. So try these two. Same technology we have to use. That means contradictory method. So I expect you to do these two problems. Prove that root 3 is a rational number, root 5 is irrational number. And as I told in that lecture, you can represent any irrational number on a real line. Also any rational number on a real line. सो रिअल लाईनवरचा कुठलाही पॉईंट मी घेतला तर एकतर तो रॅशनल नंबर दर्शवत असेल किंवा इरॅशनल नंबर दर्शवत असेल. आणि रॅशनल्स आणि इरॅशनल्स मिळून रिअल नंबर्स तयार होतात. आणि ते रिअल नंबर्स दाखवणारी ती लाईन आहे, म्हणून त्याला रिअल लाईन म्हणतात. लक्षात घ्या. सो रिअल लाईनवरचा कुठलाही पॉईंट घेतला तर तो करस्पॉन्ड्स टू सम रिअल नंबर. आणि यू टेक एनी रिअल नंबर, देन it can be shown as a point on a real line. So त्याला 1-1 करस्पॉन्डन्स आहे. सेट ऑफ रिअल नंबर्स आणि या लाईनवरचे पॉईंट्स. आता एखाद्या लाईनवर पॉईंट्स किती असतात? इन्फिनाइटली मेनी. दॅट इज वाय सेट ऑफ रिअल नंबर्स इज नॉट फायनाइट, इट इज इनफायनाइट. सो ऑल दिस थिंग्स यू मस्ट बी एबल टू अंडरस्टँड प्रॉपरली. कन्सेप्च्युअली मॅथमॅटिक्स जर शिकायचं असेल तर कन्सेप्च्युअल क्लॅरिटी पाहिजे. हे काय आहे, रिअल लाईन त्याला का म्हणतात? तर that line, every point on that line corresponds to some real number. That is why it is real line. So कुठलाही रिअल नंबर घ्या, तो त्या लाईनवर मला दाखवता येतो, किंवा त्या लाईनवरचा कुठलाही पॉईंट तुम्ही घ्या, तो कुठला तरी रिअल नंबर असतो. दॅट इज वाय वी से 1-1 करस्पॉन्डन्स बिटवीन सेट ऑफ रिअल नंबर्स अँड द लाईन, रिअल लाईन. आणि मग आपण प्रूव्ह केलं की रूट 2 आहे. कुठलाही प्राईम नंबर घ्या, म्हणजे प्राईम नंबर कुठले आहेत? 2, 3, 5, 7, 11, 13 एटसेट्रा. एनी प्राईम नंबर यू टेक. हाऊ मेनी प्राईम नंबर्स आर देअर? इन्फिनाइटली मेनी. प्राईम नंबर्स काय फायनाईट नाही आहेत, इन्फिनाइटली मेनी. मग त्यातला कुठलाही प्राईम नंबर घ्या, त्याचं वर्गमूळ घ्या. रूट ऑफ पी, वेअर पी इज प्राईम. सो आय विल राईट इट हिअर. सी, रूट पी, shift to black ink, root p is a prime number. Root p is an irrational number. Irrational number. For all p where p is prime. Where p is prime. कुठलाही प्राईम नंबर घेऊन त्याचं रूट घेतलं तुम्ही की जो नंबर मिळणार तो इरॅशनल नंबर असणार. म्हणजेच रूट 7 इज प्राईम नंबर. रूट 11, बरोबर ना? देन से रूट ऑफ 67 अँड सो ऑन. मेनी. दीज आर नॉट द ओनली 3 प्राइम्स. Primes are infinitely many. Most of the times we know prime numbers up to 100, but it is not the end of prime numbers. Prime numbers are infinite in number. So any prime number you take. So how many? Here only you are you become aware that irrational numbers are also infinite. Current prime numbers infinite, and other than also there are many prime numbers. Not only roots of prime numbers are irrational numbers. ते आहेतच, पण त्याच्या व्यतिरिक्त सुद्धा काही इरॅशनल नंबर्स आहेतच. मग त्यासाठी तुम्हाला माहिती पाहिजे की कसं आहे. बघा, 2 रॅशनल नंबरचं ॲडिशन केलं. बघा, समजा तुम्ही हे असं केलं, 1/2 हा रॅशनल नंबर आहे, प्लस 5/7 हा दुसरा रॅशनल नंबर आहे. यांचं ॲडिशन काय होईल बघा? क्रॉस मल्टिप्लाय. 7 एके 7 आणि 5 दुणे 10 म्हणजे 17 झाले. आणि मग भागिले 14 हा पुन्हा रॅशनल नंबर मिळाला. सो ॲडिशन ऑफ 2 रॅशनल नंबर्स इज अ रॅशनल नंबर. मग आपल्या मनात असा प्रश्न आला पाहिजे की ॲडिशन ऑफ 2 इरॅशनल नंबर्स हा इरॅशनल नंबर असतो का? ॲडिशन ऑफ रॅशनल आणि इरॅशनल काय असतं?
दोन रॅशनल नंबरचा गुणाकार काय असतो, दोन इरॅशनल नंबरचा गुणाकार काय असतो, अशा अनेक गोष्टी तुम्हाला सांगता आल्या पाहिजे. मग इथे त्यांनी रिमेंबर दिस म्हणून दिलेलंच आहे बघा, ॲडिशन अँड ऑर सबट्रॅक्शन ऑफ रॅशनल नंबर विथ इरॅशनल नंबर इज इरॅशनल नंबर. बघा, म्हणजे तुम्ही एक रॅशनल नंबर घेतलात आणि दुसरा इरॅशनल नंबर घेतलात तर त्यांचं ॲडिशन सबट्रॅक्शन काय होतं असं त्यांनी दिलं आहे तुम्हाला. बघा, ॲडिशन ऑर सबट्रॅक्शन ऑफ रॅशनल नंबर्स विथ इरॅशनल नंबर इज अन इरॅशनल नंबर. म्हणजे समजा एक तुम्ही रॅशनल नंबर घेतला से 5 आणि प्लस रूट टू इज अ रॅशनल नंबर, किंवा 5 मायनस रूट 5 इज इंटीजर ना, इंटीजर इज ऑलवेज अ रॅशनल नंबर बिकॉज इंटीजर म्हणजे त्याचा डिनॉमिनेटर काय असतो 1. 5 नुसतं जेव्हा तुम्ही लिहिता त्यावेळी खरा त्याचा अर्थ काय असतो 5/1. त्यामुळे 5 प्लस रूट असं जेव्हा तुम्ही लिहिताय त्यावेळी 5 हा रॅशनल नंबर आहे, रूट इज इरॅशनल नंबर. सेम फॉर 5 मायनस रूट 1 इज रॅशनल, अनदर इज इरॅशनल. तेव्हा ह्या सर्व ज्या गोष्टी आहेत दॅट आर इरॅशनल नंबर्स. So addition or subtraction of a rational number with irrational number. This is rational, this is irrational. So their addition or their subtraction is an irrational number. Multiplication or division of non-zero rational numbers with irrational number is also an irrational number. Multiplication or division of non-zero rational number with irrational number is also an irrational number. So सिमिलरली आता इथे आपण एक रॅशनल एक इरॅशनल घेतला, त्यांचं ॲडिशन किंवा सबट्रॅक्शन केलं. आता एक रॅशनल आणि दुसरा इरॅशनल. सो सपोज 5 इंटू रूट 5√2 असं लिहिणार ते, किंवा 5/√2. दीज आर ऑल्सो इरॅशनल नंबर्स. ओके. आणि ॲडिशन, सबट्रॅक्शन, मल्टिप्लिकेशन अँड डिव्हिजन ऑफ 2 इरॅशनल नंबर्स कॅन बी इदर रॅशनल ऑर इरॅशनल. बघा, ह्या तीनही रूल्स महत्त्वाचे आहेत. इथे तुम्हाला काय सांगितलेलं आहे, एक रॅशनल आणि एक इरॅशनल यांचं ॲडिशन किंवा सबट्रॅक्शन हा अल्टिमेटली इरॅशनल नंबर तयार होतो. गुणाकाराच्या बाबतीमध्ये रॅशनल आणि इरॅशनलचा गुणाकार इरॅशनल नंबर, रॅशनल आणि इरॅशनल नंबरचा भागाकार हा इरॅशनल नंबर. परंतु दोन इरॅशनल नंबर घेतलेत आणि त्यांचं ॲडिशन सबट्रॅक्शन वगैरे करायला लागला. फॉर एक्झाम्पल बघा, रूट हा एक समजा इरॅशनल नंबर आहे आणि दुसरा मी 3√2 घेतला, हा पण इरॅशनल नंबर आहे. तर ह्यांचं ॲडिशन काय होईल 4√2. एक हा इथे 1√2 आहे ना, सो √2 प्लस 3√2 याचं ॲडिशन काय होणार 4√2, जो इरॅशनल नंबर आहे. बरोबर आहे. पण √2 आणि दुसरा रॅशनल नंबर इरॅशनल नंबर मी घेतला -√2, तर यांचं ॲडिशन 0 आहे, जो रॅशनल नंबर आहे. बघा, √2 आणि 3√2, √3 समजा मी घेतलं, प्लस नव्हे सॉरी गुणाकार, डॉट म्हणजे गुणाकार समजा, किंवा ओके आय विल इरेज दॅट अँड आय विल से नेहमीचं प्रॉडक्टचं चिन्ह घेऊया, गोंधळ नको मनामध्ये. सो √3 इंटू सपोज आय टेक 2√3. नाउ व्हॉट इज देअर प्रॉडक्ट? √3 आणि √3चा गुणाकार काय? √3 आणि √3 म्हणजे त्यांचा स्क्वेअर झाला. √3चा स्क्वेअर किती 3, म्हणून हे 2 गुणिले 3 होणार, म्हणजे 6 होणार, जो रॅशनल नंबर आहे. दोन इरॅशनल नंबरचा गुणाकार रॅशनल नंबर आहे. सो दिस वी हॅव टू बी केअरफुली. सपोज अनदर थिंग, 2√3 सपोज आय टेक, विच इज इरॅशनल नंबर. आय डिवाइड इट बाय √3, विच इज इरॅशनल. आन्सर इज 2. √3 gets cancelled. 2 is rational number. 6 belongs to Q. 2 belongs to Q. So division आणि मल्टिप्लिकेशन किंबहुना ॲडिशन सुद्धा, ॲडिशन सबट्रॅक्शन ऑफ दोन इरॅशनल नंबर्स तुम्ही घेतलेत आणि त्यांच्या बाबतीत तुम्ही ॲडिशन, सबट्रॅक्शन, मल्टिप्लिकेशन, डिव्हिजन ही ऑपरेशन्स केलीत, तर आउटकम मे नॉट बी इरॅशनल नंबर, आउटकम कॅन बी अ रॅशनल नंबर. बघा, म्हणून इथे त्यांनी काय म्हटलंय, addition, subtraction, multiplication and division of 2 irrational numbers can be either a rational or irrational. So outcome, जसं तुम्ही इथे म्हटलं की दोन इरॅशनल नंबर्स घेऊन त्यांचं ॲडिशन केलं, सबट्रॅक्शन केलं, तर तुम्हाला इरॅशनल नंबरच मिळणार. एक रॅशनल आणि एक इरॅशनल यांचं ॲडिशन, सबट्रॅक्शन, मल्टिप्लिकेशन, डिव्हिजन हे इरॅशनल नंबर असणार.
परंतु दोन इरॅशनल नंबर्स असतील तर त्यांचं ॲडिशन, सबट्रॅक्शन, मल्टिप्लिकेशन, डिव्हिजन मे नॉट बी इरॅशनल नंबर, इट कॅन बी अ रॅशनल नंबर. हे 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 जे मुद्दे असतात ना ते महत्त्वाचे. म्हणजे दोन रॅशनल नंबर्स घेतले तर त्यांचं ॲडिशन काय होणार बघा. आपण असं इथे जरा नीट लिहूया, नुसतं गुंडाळूया नको आपण. दॅट इज नॉट एक्सपेक्टेड ॲट ऑल. नीट लक्षात घ्या, सर्व रिझल्ट्स त्यातले नीट समजावून घ्या. काय आहे बघा, तुमच्याकडे दोन सेट आहेत. एक आहे क्यू विच इज सेट ऑफ रॅशनल नंबर्स, दुसरा आहे क्यू स्टार सेट ऑफ इरॅशनल नंबर्स. आता समजा मी ए आणि बी हे क्यू मधले घेतले म्हणजे रॅशनल नंबर्स घेतले, आणि सी आणि डी हे इरॅशनल नंबर्स घेतले बिलॉंगिंग टू क्यू स्टार. मग इथला एक रॅशनल आणि इरॅशनल असं समजा तुम्ही घेतलं, म्हणजेच ए प्लस सी, देन वॉट ए मायनस सी, देन ए इंटू सी, ए इंटू डी, हे सर्व इरॅशनल होणार. त्यामुळे एक रॅशनल आणि एक इरॅशनल यांच्या बाबतीत ॲडिशन, सबट्रॅक्शन, मल्टिप्लिकेशन, डिव्हिजन हे इरॅशनल नंबर्स निर्माण होणार. परंतु तुम्ही सी आणि डी हे दोन्ही क्यू स्टारमध्ये घेतले. आता सी आणि डी नेमके काय आहेत मला माहीत नाही, पण सी आणि डी क्यू स्टारमध्ये घेतले तर सी प्लस डी, सी मायनस डी, सी इंटू डी आणि सी अपॉन डी, ए इंटू डी, ए प्लस सी, ए मायनस सी, ए इंटू सी आणि ए अपॉन डी पाहिजे, सॉरी ए अपॉन डी, हे सर्व इरॅशनल नंबर्स असतात. परंतु दोन इरॅशनल नंबर्स तुम्ही घेतले तर सी प्लस डी, सी मायनस डी, सी इंटू डी, सी अपॉन डी मे नॉट बी इरॅशनल, मे नॉट बी, किंवा असं म्हणूया मे बी रॅशनल ऑर इरॅशनल, रॅशनल ऑर इरॅशनल. आणि हे जे विधान तुम्ही केलं त्याला सपोर्टिंग तुम्हाला काही देता येईल का? समजा मी हे एनलार्ज केलं तर याला सपोर्टिंग काय देता येईल मला? सी प्लस डी. समजा तुम्ही दोन इरॅशनल नंबर्स घ्या, समजा एक तुम्ही √2 घेतला आणि दुसरा -√2 घेतला. हा पण इरॅशनल नंबर आहे ना, मग ह्यांचं ॲडिशन काय येईल? √2 प्लस -√2, हे काय होईल? 0 येईल. सो दिस नंबर बिलॉंग्स टू क्यू. परंतु तुम्ही समजा एक नंबर घेतलात, काय घेतलात, समजा तुम्ही 3√2 घेतलात आणि दुसरा घेतलात 5√2. हे दोन्ही इरॅशनल नंबर्स आहेत, त्यांचं ॲडिशन काय होतं? 8√2 विच इज अगेन इरॅशनल नंबर. म्हणजे बघा इथे एक एक्झाम्पल तुम्हाला मिळालं की दोन इरॅशनल नंबरचं ॲडिशन रॅशनल नंबर आहे. इथे उदाहरण मिळालं दोन इरॅशनल नंबरचं ॲडिशन इरॅशनल नंबर आहे. म्हणजे हे समजून घ्या, ते जे विधान आहे ना ते नुसतं वाचून आपण पुढे जाऊन नाही चालणार. यू शुड फाइंड एक्झाम्पल्स विच विल प्रूव्ह दॅट, वी सपोर्ट दॅट सेंटेन्स, वी कॅन से. तसंच बघा आता सबट्रॅक्शनच्या बाबतीमध्ये एक नंबर √2 घेतला, दुसरा मी √2 घेतला, तर √2 मायनस √2 हे 0 आहे विच इज अगेन अ रॅशनल नंबर. पण एक समजा 5√2 घेतला, ओके, दुसरा 3√2 घेतला, दोन्ही इरॅशनल आहेत पण त्यांचं सबट्रॅक्शन येणार 2√2 विच इज अगेन अन इरॅशनल नंबर. सो इथे सबट्रॅक्शन रॅशनल आलं, दोन इरॅशनल नंबरचं सबट्रॅक्शन रॅशनल नंबर आलं. इथे दोन इरॅशनल नंबरचं सबट्रॅक्शन इरॅशनल आलं. सो इट कॅन बी एनिथिंग. म्हणून इथे म्हटलंय बघा, सी आणि डी दोन्ही जर इरॅशनल नंबर्स असतील तर सी प्लस डी, सी मायनस डी, सी इंटू डी, सी अपॉन डी मे बी रॅशनल ऑर इरॅशनल. बघा इथे मे बी रॅशनल ऑर इरॅशनल. So whenever you write down the numerical examples, your ideas become clear. Otherwise, these are just sentences. We do not understand. Numerical examples, whenever you find it's supporting those sentences, then your ideas will be more clear. Conceptual clarity तिथे येते. आता मल्टिप्लिकेशनचं बघा, मल्टिप्लिकेशनच्या बाबतीत काय होईल बघा. समजा तुम्ही एक 3√2 हा नंबर घेतला आणि दुसरा पण काहीतरी समजा 5√2 घेतला. हे दोन इरॅशनल नंबर्स आहेत. व्हॉट इज देअर प्रॉडक्ट? सो अबाउट प्रॉडक्ट वी विल डू. प्रॉडक्ट म्हणजेच गुणाकार. 3√2 आणि 5√2चा गुणाकार काय येईल? हे √2 आणि √2चा गुणाकार काय? 2, बरोबर ना. √2 आणि √2चा गुणाकार 2 आणि 3 5 15 म्हणजे 15 दुणे 30 असं हे येणार. मग हा रॅशनल नंबर आला.
म्हणजे 2 इरॅशनल नंबरचा गुणाकार रॅशनल नंबर आहे. पण त्याच्याऐवजी समजा तुम्ही एक 3√2 घेतलं आणि दुसरं 2√3 घेतलं, तर आता यांचा गुणाकार काय येणार? 3 दुणे 6 आणि √2 आणि √3चा गुणाकार म्हणजेच √6. बेत्रिक करायचं आणि रूटमध्ये लिहायचं ते. बरं 6चा वर्गमूळ नाहीच काढता येत आपल्याला कॉन्क्रीटली, त्यामुळे 6√6 हा पुन्हा इरॅशनल नंबर झाला. असं तुम्हाला एक्झाम्पल्सच्या माध्यमातून सांगता आलं पाहिजे की व्हॉट हॅपन्स वेन एव्हर आय टेक वन नंबर ॲज अ रॅशनल, अनदर ॲज इरॅशनल, किंवा बोथ रॅशनल्स, बोथ इरॅशनल्स, what happens to their addition, subtraction, multiplication and division. So this is about product. Now come to division. डिव्हिजनच्या बाबतीत पण तुम्हाला असं सांगता येईल. समजा एक नंबर 5√3 आहे, दुसरा 4√3 आहे, दोन्ही इरॅशनल आहेत, बिलॉंग टू क्यू स्टार. बट व्हॉट इज देअर डिव्हिजन? आय विल इरेज दिस पार्ट नाव. दिस पार्ट आय विल इरेज. So here division will be what? 5√3 divided by 4√3. So here √3 gets cancelled. 5 by 4, which is a rational number, belongs to Q. Right? So this is where you have shown that division of two irrational numbers is a rational number. But it is not always same every time. Suppose I take 5√3 as one irrational number and another irrational number, say 2√2. Now their division is what? 5 by 2 and root of 3 by 2. Root of 3 by 2 is irrational number because you cannot find perfect squares, and that is why this belongs to Q star. तर ह्या सर्व डिस्कशन मधून काय कळलं आपल्याला? दोन इरॅशनल नंबर्स असतील तर त्यांचं ॲडिशन, सबट्रॅक्शन, मल्टिप्लिकेशन अँड डिव्हिजन मे नॉट बी ऑलवेज इरॅशनल. इट कॅन बी रॅशनल नंबर. यू कॅन प्रोड्यूस एक्झाम्पल्स अदर दॅन दीज अँड ट्राय टू मेक युअर आयडिया क्लिअर. त्यामुळे आता काय झालं, दोन रॅशनल नंबर्स असतील तर काय होणार, तर त्यांचं ॲडिशन, सबट्रॅक्शन, मल्टिप्लिकेशन, डिव्हिजन हे काय होणार, हा मुद्दा नीट लक्षात घ्या. हे सर्व आय होप यू अंडरस्टूड ऑल दिस डिस्कशन दॅट आय हॅव मेड. बट मेन इश्यू इज यू शुड राईट सिमिलर एक्झाम्पल्स, then ideas will be more clear to you. So now what is happening? Suppose I take set of rational numbers, and then if I take a and b belonging to Q, then a plus b, a minus b, a into b and a upon b are always rational, numbers. Now suppose a belongs to Q and b belongs to Q star, म्हणजे irrational number. Then a plus b, a minus b, a into b and a upon b are irrational numbers. Irrational numbers. आणि आता शेवटचा टप्पा काय झाला, ए आणि बी हे दोन्ही जर इरॅशनल नंबर्स असतील, क्यू स्टार, लक्षात घ्या क्यू आपण रॅशनल नंबर सेटसाठी वापरतो आहोत आणि क्यू स्टार म्हणजे इरॅशनल. तर ए आणि बी दोन्ही जर इरॅशनल असतील तर ए प्लस बी, ए मायनस बी, ए इंटू बी आणि ए अपॉन बी या बाबतीत काय सांगता येईल, मे बी रॅशनल और इरॅशनल. असं कॉन्क्रीटली सांगता येत नाही मला की ते इरॅशनल नंबरच असेल. इट कॅन बी रॅशनल नंबर ऑल्सो. आत्ताच आपण प्रूव्ह केलं ना, समजा 3√2 हा इरॅशनल नंबर घेतलात, 5√2 हा इरॅशनल नंबर घेतलात, तर ह्यांचा भागाकार काय होणार, 3√2 अपॉन 5√2. √2 गेट्स कॅन्सल्ड, 3/5. This is equal to 3/5, which is a rational number.
त्यामुळे दोन इरॅशनल नंबर असतील तर त्यांचं ॲडिशन, सबट्रॅक्शन, मल्टिप्लिकेशन, डिव्हिजन इज नॉट नेसेसरीली इरॅशनल नंबर. इट कॅन बी अ रॅशनल नंबर. हे सर्वात महत्त्वाचे रिझल्ट्स आहेत. डोंट इग्नोर देम. So what you do, try to find numerical examples which will support whatever statements we are making. आता इथे बघा, दोन्ही रॅशनल नंबर घेतले, घ्या दोन रॅशनल नंबर. एक 3/5 घ्या, दुसरा 2/3 घ्या. तर यांचा प्रॉडक्ट घ्या. हा रॅशनल नंबर आहे, हा रॅशनल नंबर आहे. बोथ आर देम बिलॉंगिंग टू क्यू. व्हॉट इज देअर प्रॉडक्ट? सपोज दिस इज युअर ए आणि दिस इज युअर बी. व्हॉट इज द प्रॉडक्ट ए बी? प्रॉडक्ट ए बी काय होणार? हा 3 आणि हा 3 कॅन्सल होईल, 2 आणि 5 उरलं. सो 2/5. 2/5 हा इरॅशनल नंबर आहे, कारण 2 हा इंटिजर आहे, 5 हा इंटिजर आहे, 5 हा नॉन झिरो आहे. सो इट इज अ रॅशनल नंबर. सो दिस टेल्स यू दॅट ॲडिशन, सबट्रॅक्शन, म्हणजे इथे फक्त मी मल्टिप्लिकेशनचं दाखवलं, पण सेम स्टोरी फॉर ॲडिशन, सबट्रॅक्शन अँड डिव्हिजन ऑल्सो. दे विल बी रॅशनल नंबर्स. दोन रॅशनल नंबर, एक रॅशनल एक इरॅशनल आणि दोन इरॅशनल, यांच्या बाबतीत काय घडतं, म्हणजे त्यांचं ॲडिशन, सबट्रॅक्शन, मल्टिप्लिकेशन, डिव्हिजनच्या बाबतीत काय घडतं, हे आपण या सर्व गोष्टींमध्ये डिस्कस केलं. सो होल लेक्चर इज डिवोटेड फॉर दॅट. गेल्या लेक्चरमध्ये आपण प्रूव्ह केलं की √2 इज अन इरॅशनल नंबर. सो दॅट प्रूव्ज द एक्झिस्टन्स ऑफ इरॅशनल नंबर. मग ते कसे दाखवायचे रिअल लाईनवर? ही हा सर्व प्रवास लक्षात घ्या. तुम्ही रॅशनल नंबर डिफाईन केले, जे रॅशनल नाहीत ते इरॅशनल नंबर म्हटलं, पण रिअल लाईनवर कुठे दाखवणार तुम्ही इरॅशनल नंबर्स? ते आपण √2 हा इरॅशनल नंबर कसा दाखवायचा, √3 कसा दाखवायचा, √5 कसा दाखवायचा, √7 कसा दाखवायचा, ह्याचा सर्व विचार करा तो. आणि मग तुमच्या लक्षात येईल की देर आर इरॅशनल नंबर्स ऑल्सो. मग हे दोन रॅशनल आणि इरॅशनल मिळून तो रिअल नंबरचा सेट तयार झाला. आणि रिअल लाईनवरचा कुठलाही पॉईंट घेतला तर तो कुठला तरी रिअल नंबर दर्शवत असतो, किंवा कुठलाही रिअल नंबर घेतला तर तो तुम्हाला रिअल लाईनवर एक पॉईंट म्हणून दाखवता येतो. सो देर इज 1-1 करस्पॉन्डन्स बिटवीन सेट ऑफ रिअल नंबर्स आणि रिअल लाईनवरचे पॉईंट्स. दॅट इज वाय दॅट लाईन इज कॉल्ड रिअल लाईन. So I hope all these things you have understood. We will continue in the next lecture. But you should find examples supporting the statements that you are making. Okay. At the end, I appeal all of you to subscribe my channel Maths Made Easy by Dr. Rajiv Sapre and take advantage of all these lectures. Thank you. Have a nice day.